रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण गाजरचा हलवा बघणार आहोत। हा हलवा आपण उपवासाला देखील खाऊ शकतो। तर त्याला लागणारे साहित्य आपण बघून घेऊया। हा अर्धा किलो गाजर आहे। गाजरचे साल आधी मी काढून टाकले आणि नंतर ते किसून घेतलंय। हे दूध आहे, साई सकट मी घेतलंय हे दूध। एक छोटी वाटी खवा, हा मी घरी बनवून घेतलेला आहे खवा, साखर, तूप आणि ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत, बदाम, पिस्ता, मनुका, काजू आणि ही वेलचीची पूड। तर आता आपण गाजरचा हलवा करायला घेऊया। मी 1 चमचा तूप घातलं यात। हे ड्रायफ्रुट्स मी क्रश करून घेतलेले आहेत, ते आपण जरा आता तुपात फ्राय करून घेऊया। हे ड्रायफ्रुट्स आपल्याला हलव्यामध्ये जेव्हा पूर्ण होत येईल तेव्हा घालायचे आहेत। ड्रायफ्रुट्स झालेत, आता हे मी काढून घेते। मनुका हे पण परतून घेऊया जरा आपण। मनुका पण चांगली फुगली आहेत, आता हे आपण काढून घेऊया। 1 चमचा तूप, गाजर घालूया। गॅसची फ्लेम मीडियम ठेवली आहे मी। हे आता आपण 2 मिनिटं झाकून ठेवूया। 3 मिनिटं झालेली आहेत, आपण हे आता उघडून बघूया। गाजर जरा सॉफ्ट झालेले आहेत। साखर घालते मी। साखर 2 ते 2.5 चमचे घातली आहेत मोठी। आपण जो खवा वापरणार आहोत त्यात पण साखर आहे, तो पण गोड आहे। तर आपण त्याप्रमाणे हे साखरेचं प्रमाण बघायचं आणि आपल्याला जसं गोड लागतं त्याप्रमाणे घालायचं आहे। आपण मिक्स करून घेऊया आणि परत झाकून ठेवूया। 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत, आपण हे आता उघडून बघूया। याला आता पाणी सुटलेलं आहे। दूध घालूया आपण। जवळजवळ अर्धा वाटी दूध घातली। अजून जरा दूध घालूया। जवळजवळ पाऊण वाटी दूध झालेलं आहे। हे आता पूर्ण आपण आटवून घेऊया। आपण हे आता बिना झाकण ठेवून शिजवणार आहोत। त्याचं पूर्ण पाणी आटवायचं आहे आपल्याला। वेलची पूड 1 छोटा चमचा। पाणी आटल्यावर आपण खवा घालणार आहोत आणि सगळ्यात लास्ट आपण ड्रायफ्रूट घालणार आहोत। हे सगळं आता सुकत आलंय, आपण खवा घालूया। हा खवा मी घरी करून घेतलेला आहे। तुम्हाला जर खवा वापरायचा नसेल तर तुम्ही तो अवॉइड करू शकता, ते नाही वापरला तरी चांगलाच होतो हलवा। आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण। हे बघा आपला आता हलवा होत आला आहे। यात आपण आता अर्धा चमचा तूप घातलंय। मिक्स करून घेऊया। पूर्ण वेळ आपण गॅसचा फ्लेम मीडियम ठेवलेला आहे। सगळ्यात लास्टला ड्रायफ्रुट्स आपण फ्राय करून घेतलेत, कारण की यांचं ह्याला 1 ते 2 मिनिटं परतून घेऊया परत आणि मग आपला हलवा रेडी असेल। क्रिस्पनेस लागला पाहिजे म्हणून। 1 ते 2 मिनिटं झालेली आहेत आणि आता आपला हलवा रेडी झाला आहे। आपला गाजरचा हलवा रेडी आहे। खूप सुंदर झाला आहे। हा उपवासाला देखील तुम्ही खाऊ शकता आणि तुम्ही पण हा करून बघा आणि मला कळवा कसं होतं ते। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा। धन्यवाद।